नमस्ते सगळ्यांना. आता गणपती आलेत तर आपण पहिल्यांदा काय करतो, ऋषी पंचमीची भाजी बनवतो. तुमच्या सगळ्यांकडेच बनत असेल तर त्यासाठी मी आता इथे साहित्य बघा काय काय घेतलंय. या सगळ्या आपला भाजी आहे तर मी तुम्हाला दाखवते आता भाजीमध्ये आपण काय काय घेतलंय. तर सर्वात आधी इथे बघा लाल भोपळा घेतलाय थोडा, हे रताळी आहे, 2 छोटी रताळी आहेत, थोडेसे भुईमुगाच्या शेंगा घेतले, हे शिरोळे घेतले, सुरण आहे, कच्चा केळा आहे आणि ते मटार घेतलेत आपण थोडे, आणि हे पडवळ, हे लाल मिरची घेतली आहे, हे बघा अशी वाली मिरची घेतली आहे, आणि ही अरबी घेतली आहे. इथे मका आहे आपला, हा आपण अर्धा वापरणार आहोत, मका घेतलाय. आणि इथे बघा घेवड्याचे शेंगा सुद्धा घेतले. आणि हे बघा ही आळूची पानं आहेत, वडीची आणि भाजीची, आपल्याला दोन्ही पानं घ्यायची आहेत. आणि अजून पण भाज्या आहेत, ते आई आणि भाई सोलतायत, तर ते सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला अजून पण भाज्या कोणते वापरतोय आपण ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी मी इथे काय करणार आहे माहिती आहे, या सगळ्या भाज्या ना धुवून घेणार आहे चांगले स्वच्छ, आणि सगळ्या भाज्यांची आपल्याला सालं काढायची. जसं की हे बघा कच्चे केळे ते आपल्याला ते सोलायचे आहे, सुरण आहे, ही शिरोळी, रताळी, या सगळ्यांची आपल्याला सालं काढायची आहेत, चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, आणि त्यानंतर आपण भाजी बनवूया. इथे बघा मी भाज्या कापायला घेतले, शिरोळी कापून झाली माझी, इथे सुरण झाले, सुरणचे ना चौकोन चौकोन असे बटाट्यासारखे कापायचे, आणि हे केळी आहे कच्ची केळी, इथे भोपळा चिरते मी बाकीचे. आणि हे कसं माहिती आहे, मका कसा माहिती आहे आपल्याला, हा असा 5 पीस करायचे आहेत, असे आडवे, असे दाणे नाही काढायचे आहेत आपल्याला, असे अखंड असे 5 पीस काढायचे ह्याचे. तर इकडे बघा तुम्ही दर संध्याकाळी असं कापूर लावत जावा, आणि ही मशीन किती चांगली टिकली बघा. आम्हाला आमच्या सबस्क्रायबरने दिली होती ही मशीन. फिट चालू आहे बघा ही, आणि आता बंद केल्यावरती बंद, वाफ बघा कशी येते. चला आज आपली कोणती रेसिपी आहे? आज ऋषी पंचमीची भाजी. चला, ऋषी पंचमीची भाजी आपण का खावी आणि कशासाठी खावी? खावी वर्षातून एकदा, गणपती खातो ना म्हणून आपण पण खायची. चला, इथे किती प्रकारच्या भाज्या कट केलेल्या आहेत आपण? 18 बघ, 18 प्रकारच्या भाज्या आहेत. 18 येस, 18 भाज्या आहे का? झाली असती भेंडीची, पण ते भेंडी आहे ना फ्रीज मध्ये होती म्हणून आम्ही आणली नाही, पण बघितली ते खराब झाली. खराब झाली भेंडी? म्हणून भेंडी नाही घेतली. बापरे. असे 21 प्रकारच्या भाज्या घ्यायच्या असतात ऋषी पंचमीला. कंद, मुळं सगळे ऋषी घेतात ना, जंगलात राहतात ना ते तपश्चर्या, मग त्यांना कसं कंद मुळं काय भेटतील ते घेतात आणि खातात. जास्त प्रकार भाजीचे जे जमिनीत असतात ना तेच प्रकार खायचे असतात. कंद मुळं हे सगळे जमिनीतले प्रकार. अजून आपण बटाटा घेतला असता तरी पण चालला असतं, पण खूप भाज्या झाल्या आहेत ना, खूप झाले, खूपच झाल्या आहेत भाज्या. सगळ्यांच्या घरी एक एक डबा पार्सल देऊ. आता तू परत एकदा सांग काय काय घेतलंय ते. परत सांगते का. हे बघा इकडे आळू वडीचे पानं असतात ना, 2 त्याची प्रकारची वडीची, आळू. हा हे वडीचं पान होतं आणि एक भाजीचं पान होतं. त्यामुळे हाताला काय होतं? खाज उठली मग ना, भाईनी कोकम चढला माझ्या हाताला, पण तरी हे लाल झालं ना हात माझा, कसा बघता खाज येत. आणि इथे लाल माठ घेतली चिरून, आणि इथे बघा लाल भोपळा, शिरोळी, इथे ते काय होतं ते काळं गोल काय होतं, अरबी, हा अरबी, आणि इकडे सुरण आहे, पडवळ आहे, आणि नाही ही अरबी आणि ही सुरण. मग ही पण सुरण कशी काय, तुम्ही ती यातली टाकली का ह्याच्यात? नाही, मग हे काय, अरबी, सुरण, आणि हा पण सुरण. केळा कुठे आहे? हा हे केळ्याचं हे केळ ना, हे बघ हे केळं, हे केळ. मग काय, भोपळा इथे आहे, मिरची आहे, भोपळा आहे. हो. मग हे काय आहे? तेच मग अशी दाखवलेलं ना तुम्हाला मी तसं. अरबी घेतला ना तू, हे हा वाला अरबी आहे. जाऊ दे, त्यात अडक काय दाखव. हा ठीक आहे. आणि मग ह्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा सोलून घेतल्यात आपण. नंतर हे काय आई? देठ. हा ते वडीचे आणि पानाचे देठ ना, हा. वडीच्या पानाचे देठ आहेत. इथे वटाणे घेतले, आणि इथे घेवडा आहे, आणि हे पण देठच आहेत ना, ते पण देठच आहे. हा वडीची पण आणि भाजीची पण पानाची देठ, आणि ते माठाची देठ. हा आणि ती माठाची देठ, ही बघा लालवाली, लालवाली दाखवलीस का? लालवाली माठाची देठ. ओके. ह्या अशा प्रकारे बरेच काय भाज्या आहेत. अशी शॉपिंगला जायचं, थोडं थोडं घ्यायचं, पाव अर्धा किलो घ्यायचं नाही, कारण की एवढं जमवता एवढी भाजी होते ती. 2 पिशव्या भाजी झाली होती, हा. त्याच्यातून आम्ही एवढी सगळी घेतलेली आहे, बाकीची सगळी फ्रीज मध्ये ठेवलेली आहे. हा. आता याच्यामध्ये भाज्यामध्ये तेल नाही, कांदा नाही, लसूण नाही, मसाले नाही कोणतेच. आणि आता मग हे मी सर्व अशा प्रकारे पाणीवर शिजवायची भाजी. हे सर्व टाकणार आणि नाही. याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे, ओलं खोबरं जास्त घ्यायचं. तेल नाही, काय काय नाही, तेल नाही, तेल नाही, कांदा नाही, लसूण नाही, मसाले आणि नाही. आम्ही खाणार नाही. हा.
आज अशी ऋषी पंचमीची भाजी खायची आपल्याला. हा. आपण आज ऋषी बनवूया 1 दिवसासाठी. चला आता करूया. करूया. काय करूया याच्यामध्ये? काहीच नाही करायचंय. सगळं फक्त शिजायला गॅस किती वेळ पेटवायची. लागतो? 30-35 मिनिटं तर शिजायला लागतात. हा ना. सिलेंडर भरून ठेवा, नाही तर संपायचा मध्ये. सुरण बिरण शिजायला वेळ लागतो ना. हो. आणि ते चिंच पण घेतलंय ना आपण. हा कोकम चिंच घेतली. चिंच आहे ना. गरम पाणी चिंचेचा केलेलं कोळ आधी घेतलाय. आधी गरम पाणी केलेलं, मग त्याच्यामध्ये चिंच टाकलेले आणि आता चिंचेचा याचा कोळ टाकायचा आहे. शेवटीला खोबरा नाही घेतलाय, खोबरा घ्यायचा आहे. ओला खोबरा घ्यायचा ना. आणि ओला खोबरा. आता काय करायचं? आता याच्यामध्ये हे सर्व भाज्या टाकून घ्यायची. पहिले हे पालेभाज्या आहेत ना, ते सर्व आधी खाली तलाला टाकायचे. टाक. चमचा कुठे आहे तुझा? असेल का चमचा? आणले ना इकडे. तेव्हा विसरले उभी. आई चमचा दिला ना तुम्हाला मी, कुठे आहे? ते लाकडीचा. बेडरूम मधून तर आली मी इकडे. कपाटात तरी ठेवते आपल्याला. तर आता झाले. आता काय कुठे ठेवलेलं? नाही, कपाटात. चमचा. नाही, बेडवर. बेडरूम मधून आले नाही, विसरली. चमचा दोन घ्या. ऋषी मुनी सर्व लाकडीच्या चमच्याने जेवण बनवायचे मम्मी. हो. हा त्यांना कुठे काय होते भांडी? नाही ना. माठात जेवण बनवायचे, पानावर जेवायचे. इथे आपल्या आता लाल माठ गेलाय आणि आळू गेलाय. आळू. हा भाजीचा आहे वाटतो ना. हा. पान हा भाजीचा आहे. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ही पर्टिक्युलर भाजी कोणाकोणाची फेवरेट आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी तर पहिल्यांदाच खाणार आहे हा. आणि मी चिरली पण एवढी भाजी पहिल्यांदाच. म्हणजे कोण मला कोण कोण कमेंट बॉक्समध्ये ऋषी मुनी आम्हाला सांग, बघूया जरा त्यांना ही भाजी आवडते. पण ना त्यांच्या घरी गणपती असतो ना ओंकार, त्यांच्याकडे ही भाजी असतेच आदल्या दिवशी कंपल्सरी. करायलाच पाहिजे असते. करायलाच लागते, कारण की आमच्या बाजूला होते ना ते, त्यांच्या घरी पण आदल्या दिवशी बनायची. पण मी कधी टेस्ट नाही केली. नाही ना, माझ हे आज- करते. गणपती येतात ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी ऋषी असते. करतातच. म्हणजे देवाचा उपास असतो ना, तेव्हा भाजी ऋषीला ही असते. भाजी करतात. वरीची भाकरी असते, वरीचा भात असतो. नाहीतर गावात पिकवलेले तांदूळ असतात, माणसाने पिकवलेले कुजल्याने खणून, ते तांदूळ घेतात. आणि कडे एवढी भाजी टेस्टी असते ना, का तर फ्रँकी मोमोज आणि पिझ्झा खायचंच विसरून जाशील. परत तू खाणार नाही. काय भाजी. ओंकार त्या मस्करी करतोय भाजीला घेऊन, आणि त्याच्यासाठी पण हे पहिल्यांदाच अशी भाजी टेस्ट करणं. खातो तो का म्हणजे माहितीये का? अशी त्याने एवढी सगळी बनवलेली बघितली नाही. मी बनवली ऋषीची भाजी आहे, 18 भाज्या. पण थोडी भाजी बनवली आहे. ओंकार आता 18 भाज्या गेल्या पोटात, तर काय ना आता उद्यापासून भाज्या नाही खायच्या. 18 दिवसाच्या 18 भाज्या झाल्या. आता याच्यामध्ये आपण हे सर्व भाज्या टाकायचे. सर्व म्हणजे जे पहिले शिजायचे आहेत ना, जास्त शिजायला लागतो ना वेळ, ते पहिले टाकायचे. सुरण, केळं, अरबी पण. अरबी की मिरची अरबी पण टाकायची. अरबी हे हिरवी मिरची घेतली आहे, ती पण टाकायची आपल्याला शिमला त्याच्यामध्ये. मिरची ना. शिमला मिरची नाही, नाही. तिखट मिरची. ही लोणच्याला पण वापरतात ना. होय. छोटी वाली अशी एवढी एवढीशी. तर सर्वच भाज्या टाकून घेते. हा सर्वच टाकायचं, तर शिजू दे. मी काय म्हणतो आपल्या 18 होमस्टे भाज्यांचा संगम. नाही आज ना, एक आपल्या दिवशी होमस्टे होतो. मध्ये ना वेलकम भाजीमध्ये ही भाजी पळून जातील. म्हणजे कोण होमस्टेची बुकिंगच करणार नाही मम्मी. काय पळून म्हणते जातील. ठेवूया का होमस्टे मध्ये? नको. बघा ज्यांनी ज्यांनी बुकिंग केले तर त्या 7-8 रूम बुक झालेत त्या गोल्डन वाले, सर्व गोल्डन वाल्याला आठवतच देतो ही भाजी. खाती का मम्मी? खातील. खातील. हा. वरतून मायोनी सॉस मागतील वरती. नाही, चाट मसाला द्या ना जरा. इथं सॅलड झाला मम्मी, हो. बरोबर आधी ना? कसं मसाले वगैरे नव्हते ना, तेल नव्हता, मसाला नव्हता, जंगलात कुठे सगळं मिळणार, तर त्या प्रकारेच ही भाजी आहे. मी बोलली की आपण आज एक दिवस ऋषी बनवूया सगळे. आता जे बोललं तू व्हिडिओ मध्ये बोल. हे दाखव. एडिट करायला शिकावं लागेल मला, असं काय टाकलं सर. चला आता दाखवा पुढे. ओंकार बस काय एवढं असायचं नव्हतं त्यामुळे. चालूच आहे. ह्याच्या सर्व भाज्या बघा टाकले, म्हणजे आलवून घेतले, चांगले कमी झाले बघा, ढवळून घेतले तेवढे. म्हणजे आळू आहे ना, ते पूर्ण आळून गेलंय, त्याच्यातलं पाणी कमी झालं आणि भाजी पण कमी झाली. आता याच्यामध्ये हे सर्व भाज्या टाकते. हे सर्व भाज्या त्याच्यामध्ये टाकून देते. एवढी एक्साइटमेंट झाली ना मला ही भाजीला घेऊन. कधी बनते
असं वाटतंय. कधी बनते आणि कधी खातोय. आम्हाला माफ करा सबस्क्रायबर्स. इथे याच्यामुळे सगळं होतं, ओंकारमुळे सगळं होतं. काय हे काय बघा भाईचं मध्ये काय तर बाबूचं ना, ही बाबूचं स्कर्ट राहिला. दाखव हे बाबूला घेतलेलं त्या दिवशी ते. दाखव. हे बघ. किती छान छान कपडे घेतले ना. हे कुठे राहिले? आपल्याकडे हे आता थोडे होतात आहे तिला. लय छोटा ना. मग बदली जाऊ दे, करून आण. आमचे नको कशाला आमच्यावाली होईल ते वापरायला. नाही तर बदली करून आण, त्याच्याकडनं आणली आहेत ना. मला नाही लक्षात त्याच्याकडनंच असेल ना. त्याच्याकडनंच असतील. त्याला सांगायचं मोठे दे. म्हणजे घरी झाली का राहील. भाजी? छान आहे. हे दाखव. आणि तुम्हाला सांगतोय मस्त आहे. या रेसिपीचा सुगंध असा येतोय ना की तुम्ही गेट पासूनच पळून जाल. हा मम्मी हा कसा येतो सुगंध? सुगंध छान येतोय भाजीचा. कसला सुगंध आहे काजल? तुला सुगंध आला काय भाजीचा? आला. कसला? असं वाटतं मी फॉरेस्ट मध्ये आहे. जंगलात आहे ना? हा, आणि काहीतरी असं करपल्या वाटतं. वाटतं ना असं. करपला नाही आहे ती काय. तो स्मेल तसा छान हा, आहे. ते सुकी भाजी आहे ना. हा, म्हणून पण आजची- कुठली भाजी त्याच्यामध्ये नाही म्हणायला नाही. सर्व भाज्या पडली त्याच्यामध्ये. आजचा मान, टेस्टिंगचा मान मी आजच्या आपल्या चॅनलच्या मेन कार्यकर्ता शुभागी कीर आणि त्यांना सपोर्ट देत आहे. आणि सपोर्टिंग आता मंडळ पाणी टाकते. आणि मित्रमंडळचे कार्यकर्ता भाई तिकडून काय दाखवत ते कधीपासून? भाई एक एक कपडे दाखवत आहेत. कपाट मध्ये भेटले आता. किती पाणी टाकलंय बघ. भाजीच्या वरती पाणी टाकलंय बघ. भाज्या तर पाण्यातच शिजवायची वाटतं ही. पाण्यातच शिजवायची आहे. आता अरे. याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि खोबरं टाकायचं आहे. अरे ते बघ सर्व बघायला लागले काजल. ते बघ सर्व ते बिल्डिंग वाले बघायला लागले. भाजी भाजी भाज्यांचा वास आला वाटतो त्यांना पण. ओमकार हा ओमकार होय स्वप्न ओमकार. आता किती वेळा मी आता याच्यावरती झाकण मारायचं. चांगले पहिले 20 मिनिटं शिजू द्यायचं. ते पाणी आटेल तसं बघायचं. शिजेल तसं पाणी टाकायचं. झालं? खूपच छोटा आहे. चिंचेचं कोळ टाकायचं आहे. खोबरं टाकायचं आहे. मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व भाज्या शिजायच्या आहेत ना. तरी किती मिनिटं लागतील? 20 मिनिटं. आधी पहिलं 20 मिनिटासाठी झाकण मारते. फुल गॅस केला एकदम. आधी झाकण कोणतं मारू? जे जोरात लागेल. ओमकारला समोरच्याला जोरात लागेल असं मार जोरात करतो तरी. तुमच्या घरी कोण झाकण मारतं असं म्हणतं काय वीज जरा आम्हाला सांगा. त्यांना माहिती आहे. मारा मित्रमंडळ मीच म्हणते त्यांना हे माहिती आहे. आयोजित काय ते शुभांगी कीर कडनं झालेले आहे. झाकण मारा मित्रमंडळ. आता 20 मिनिटं वाट बघायची आपल्याला. आता 20 मिनिटात पूर्ण या 1 BHK फ्लॅट मध्ये असा घमघमाट सुटणार आहे ना. येस. सुगंध छान आलाय भाजीचा. कसला? मला तो फॉरेस्ट मध्ये राहतो असं वाटतं. मला जंगलात राहून काहीतरी भाजी करपली. काहीतरी आपण बघूया कशी भाजी लागते बरोबर ना मी. हा. आता चाट मसाला नाही टाकू शकत आपण काय त्याच्यात. नाही नाही. मग मीठ ऋषीमुनीकडे काय चाट कोणतेच मसाला होता नाही. काय? कायच नाही. बाहेरचे लोक कसे काय जरासं टाकतात काय ते आणि सूप बनवून खातात. शी ते बाहेरचे तर काय काय काळी मिरी उकडतात. पावडर टाकतात आणि झालं त्याच्यात सॉस टाकतात. झालं त्यांचं. मग चला 20 मिनिटांनंतर भेटूया आता. डेट. आता आपण 20 मिनिटांनंतर भेटूया. बाय बाय. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. खोबरं टाकायचं आहे आणि हे आपलं चिंचेचा कोळ टाकायचं आहे. आणि भाजी चांगली सुकवून घ्यायची, शिजवून घ्यायची आणि मग आपली तयार भाजी. आणि मग आपली भाजी पोटात. मस्त. आपण उद्या सकाळी खाल्लेली नाही ना भाजी कधी. आपण उद्या सकाळी गोट्यात. तिला उत्सुकता झाली आहे की कशी भाजी बनते आहे. कोणाला चुकताना काजलला झाली आहे. तिने खाल्ली नाही ना कधी. आम्ही नाही खाल्ली ते कधी बघ ते खरंच. सर्व बिल्डिंगचे माणसं पण ठेवून ठेवून बघतात सर्व. इकडे ऋषी मुलाची भाजी चालू आहे बोलते आम्हाला द्या सर्वांना. आज वाट मग मी आजच्या बिल्डिंग मध्ये. हा, पुरेल हे सगळ्यांना. आपल्याला बोलतील तुमचं कॉन्ट्रॅक्ट आपल्यावर निघून द्यावं इकडे डबल. चला आता भेटूया 20 मिनिटांनंतर. खूप झालं. बाय बाय. बाय बाय. चला आता आपली भाजी झाली आहे का बघूया आपण. इकडे आता भाजी ढवळायला मला काम दिलेलं आहे. झाली आहे काय म्हणजे झाली नाही आहे भाजी. अजून आहे ना नाही ढवळायची आहे फक्त. ढवळ्याची तर आपण हे बघ. एकदम टेम्पटिंग सूप झाला. सूप भाज्यांचा सूप. आता ह्या पाण्यामध्ये किती न्यूट्रिशन असेल. मग सर्व भाज्यांचा मिक्सर झालेला आहे इकडे. शिजायची आहे. वाटाण्याचा कलरच सांगतोय ना मटरचा. म्हणजे हा, शिजले नाही. मटर हिरवे झालेत ना. हा अजून म्हणजे शिजायचे आहे. शिजायचे आहेत अजून. मध्ये असे जरा उघडून जरा स्टर करायचे ना तू. जराशी ढवळून बघायची. आता इथे आपली भाजी बघूया.
तिकडे परत किती 5 मिनिटं झाली परत 5 मिनिटं झाली. तर भाजी वाटाणे तर शिजायला जवळजवळ ना अर्धा तास लागतो. 30-35 मिनिटं तरी लागतातच. सर्व मिक्स ना त्यात मक्के पण आहे त्याच्यात. मग शिजायला भाज्या सुरण शिजायला वेळ लागतो. हो ही एकदम पौष्टिक भाजी. हा मसाला मीठ कायच नाही. मीठ टाकायचं आहे. कधी आता टाकते. खोबरं टाकते. खोबऱ्याने तरी जरा चव येईल त्याच्यात. चव म्हणजे खोबऱ्याने चांगलीच लागते भाजी. आणि मीठ. जाडं मीठ टाकतात पण आता इथे माझ्या इथे जाडं मीठ नाही आहे. तुम्ही जाडं मीठ टाका. जरा हे उघडू आहे ना गरम होत आहे ना. ही आपली चिंच आहे. पाण्यात टाकून ठेवली होती गरम पाण्यात. ते आता मस्तपैकी उकळी झाले. फक्त पाणी टाकायचं. पाणी टाकायचं. कोल टाकायचं त्याचा. जरा तरी आंबटपणा येईल याच्याने ना. गुळ पण टाकतात पण मी आज गुळ नाही टाकत आहे. चिंच नाही टाकलं तर खास येणार मम्मी. नाही चिंच टाकतातच. जरा भाजीमध्ये आंबटपणा असतो ना ते भाजी छान लागते. हां तर छान वाटेल खायला. आता खाण्यासारखी होईल भाजी. जरा आंबट लागेल ना जरा काहीतरी. आता पूर्ण भाजी झाल्यावरच तुम्हाला काढून दाखवणार. सर्व करून दाखवेल. हे परत झाकून ठेवायचं आहे ना. परत झाकून ठेवायचं. ओके. बाबू इडू इडू पप्पी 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 ओय ना देवा कब्बी दिली इथे काय करताय तुम्ही आता? उपवासाची भाजी बनवली ना ऋषीची. हां त्याच्याबरोबर वरीची भाकरी. हां वरीच्या पिठाची भाकरी. पिवळ्या रंगाची ना. हा पिवळं पीठ आलं ते. पीठ आणलं विकत दुकानातून. हे भाकरीसोबत भाजी खायची. भाकरीसोबत भाजी खायची आणि भात वरीचा भात खायचा. अरे वा मस्त. भाकरी फुगते बघ. हो भाजी झाली ना आपली. भाजी आपली झाली मस्तपैकी. तू कधी खाल्लेली नाही ना. तू पहिली टेस्ट कर. आपण दोघं करूया. पहिला फोटो काढ. हो ते बघा मस्त दिसतंय. केळीच्या पानावर आपण सर्व केलंय ना. छान दिसतंय. तिथे बघा आपली ऋषीची भाजी रेडी झाली आहे. ही कसली भाकरी बनवली आहेस? वरीची. वरीची भाकरी. तर भाजी टेस्ट करूया. हां भाकरी बरोबर कर. भाकरी बरोबर. अशीच पहिली टेस्ट करूया ना काय कशी लागते. अशीच कर. काय खा तू बोल खा. तू बोल ना आधी. आपल्याला वाटेल ना कशी तरी भाजी लागली पण ते चिंच टाकल्यामुळे ते आंबटपणा आला ना त्यामुळे भाजी खाऊ शकतो माणूस. जर ते चिंच नाही टाकलं असतं ना चिंचाचं गोड. चांगली आहे. ते टेस्टी जेवण नाही. ते साधू संतांचं जेवण आहे. हां तरी चांगलं आहे. पाण्यावर शिजवलेलं. मग काय चांगलं लागेल खायला. चांगलं आहे. चांगलं झालंय. भाकरी बरोबर खावा. बनवा एकदा बनवा तुम्ही. भुईमुगाच्या शेंगा पण आहे. भाकरी बरोबर खायला तर दुसरीची भाजी तुम्ही पण बनवा घरी आणि बनवल्यानंतर खावा आणि खाल्ल्यानंतर कमेंट करा कशी झाली. ते छान झाली. आम्ही भाजी आवडली. आता परत म्हणजे रेसिपी शोधायला नको ना म्हणून मी तुम्हाला नवीन प्रकारची अजून एक भाजी म्हणजे मी पहिली बनवलेली आहे कमी भाज्यांची भाजी. आज मी जास्त भाज्या घेऊन बनवली आहे. आज किती भाज्या घेतल्या? 18 भाज्या घेऊन ही आज भाजी बनली आहे एक प्रकारची. आणि वरीच्या पिठाची भाकरी. अशी उपवासाची थाली झाली एक प्रकारची. अशी तुम्ही पण बनवा ऋषी पंचमीला. छान अशी नॉर्मल भाज्या पण कशी खातो तसेच लागतात ते. हो पालेभाजी वाटते ना.
बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. हॅपी गणेश चतुर्थी Bye. सगळ्यांना. बाय बाय.